नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार तालुक्याची कुर्मगडार श्री नरसिंह जात्रा उत्साहात संपन्न झाली. कारवारच्या अरबी समुद्राच्या द्वीपार कुर्मगडार श्री नरसिंह देवाला वार्षिक जात्रेचा उत्सव शुक्रवार 6 जानेवारीक मोठ्या उत्साहात झालो. या प्रसिद्ध जात्रेच्या उत्सवाक एक धार्मिक इतिहास असा. कडवड ग्रामाची मूळ सन्निधी प्रतिवर्षाप्रमाणे श्री श्रीकांत सप्रे हेमगेल कुटुंबाच्या घरातल्यान सकाळच्यान धार्मिक विधिविधान करून 5 वाजताना श्रीची पालखी बंदरवाड्यावेल्यान व्हडेर कुर्मगडार वयता. जाल्यार गेल्ले 2 वर्सांच्यान कोविड आणि जात्रे वचून येताना आकस्मिक अवघड घडिल्ल्या घटनेन पोलीस खात्यान कुर्मगडार श्री नरसिंह देवालया दर्शनाक वयच्या भक्ताली विशेष काळजी घेयली दिसून येताली. या वेळार दर्शनाक वयच्या भक्ताक लायफ जॅकेट आणि क्षमते भितरच बोटीर भक्ताक अवकाश दिल्लो. भक्तान विशेष रितीन आपापले देवाक आपापल्या परीन सेवा केली. शनिवार 7 जानेवारीक सकाळी कुर्मगडाच्यान श्रीची मूर्ती अळवेवाडा, कोडीबाग, नंदनगद्दा, सुंकेरी मार्गान मूळ जाग्यार कडवड श्री श्रीकांत सप्रे हेमगेल्या घरात आसनस्थ जातली. या देवालो जानेवारी 12 पर्यंत भक्ताक दर्शनाक अवकाश असा अशें प्रसार माध्यमाक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नवीन होऊ घातलेल्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुका समावेश करतो नका. जोडा काली ब्रिगेड आणि सामाजिक संघटना. जोडा नवीन होऊ घातलेल्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुका समावेश करतो नका या मागणीसाठी जोडा काली ब्रिगेड आणि सामाजिक संघटनान आज जोडा तालुका बंद पुकारात जोडा सर्कलाकडे आंदोलन केले. कारवार जिल्हा टिकल्यार आमचो जोडा तालुका टिकू शकतलो. देखून नव्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुक्याचो समावेश करच्याक आमगेलो विरोध आसा. जोडा आणि कारवार हांचो भाशीक, सांस्कृतिक आणि सामाजिक संबंध बरो आसा. देखून जोडा तालुक्याक कारवार पासून वेगळं करप जोडा तालुक्याक म्हारग पडतले अशें काली ब्रिगेडचे संचालक रवी रेडकर हांणी सांगले. या वेळार
माजी आमदार सुनील हेगडे हेमी हजर राहून या आंदोलनाक पाठिंबा दिलो. कारवार ಬೇಕು कारवार ಬೇಕು कारवार ಬೇಕು कारवार ಬೇಕು कारवारच्या अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा श्री अयप्पा सन्निधानात जानेवारी 7 आणि जानेवारी 8 तारखेक धार्मिक कार्यक्रम. कारवारच्या अस्नोटी भगतवाडा पिप्पळगिरी हिंगा गेल्या बऱ्याच वर्षाच्यान श्री अयप्पा स्वामी भक्त मालार्पण करून सन्निधानात अयप्पा व्रत आचरण करतात. या वर्षाक शनिवारा 7 जानेवारीक पडी पूजा असून त्या निमित्तान श्री अयप्पा स्वामी नाट्य मंडळी पिप्पळगिरी हेमी सुनील विष्णू गोवेकर हेणी बरयिल्ल्या कन्नड नवीन नाटकाचे उद्घाटन आणि पहिलं प्रयोग सादर करतले. या नाटकाचे नाव आसा अण्ण उसिरू तंगिय कण्णीरू. तसेच आयतवारा 8 जानेवारीक श्री अयप्पा स्वामीली महापूजा असून सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम, दनपारा 12 वाजताना श्री अयप्पा स्वामीली महापूजा, दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत अन्न संतर्पण जातले. या कार्यक्रमाची सगळी जय्यत तयारी झाला आणि श्री अयप्पा स्वामी सन्निधान परिसरात विद्युत रोषणाईन झगमगीत केल्ले दृश्य मनमोहक दिसता. तसेच 9 जानेवारीक स्वामी मालाधारी शबरीमले वयचो कार्यक्रम जातलो. या सगळ्या कार्यक्रमाक भक्तांक हजर रावन कार्यक्रमाक शोभा हाडचे अशें श्री स्वामी अयप्पा भक्त कमिटी पिप्पळगिरी अस्नोटी हेमी प्रसार माध्यमा मार्फत सार्वजनिकांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार राष्ट्रीय महामार्ग 66 फ्लायओव्हर आणि टनल एकमुख संचाराक मुक्त. कारवार शहराच्या राष्ट्रीय महामार्ग 66 रुंदीकरणाच्या अंतर्गत निर्माण केलेले टनल फ्लायओव्हराचे उद्घाटन आरटीओ कार्यालयाच्या लागी पूजा करून सांसद अनंतकुमार हेगडे हेमी फ्लायओव्हर आणि टनल हेमका एकमुख संचाराक चालना दिली आणि स्वतः आरटीओ ऑफिस ते लंडन ब्रिज पर्यंत कार चलोवन एकमुख संचाराक मुक्त करून दिले. या वेळार कारवारचे आमदार रुपाली नायक आणि सुनील नायक हजर आशिल्ले. कारवारच्या मुडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीत रस्त्याचे फलक कोंकणी देवनागरी लिपीत. कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या नायकवाडो हिंगा ग्रामस्थान आपल्या मातृभाषेच्या अभिमानान गावच्या रस्त्याचे नाव कोंकणी भाषेत नायकवाडो असे बरोवन एक आगळो वेगळो आदर्श घालून दिलो. कारण स्थानिक लोकांक वाड्याच्या रस्त्या नामफलकाची कोंकणीत बरोवची आवश्यकता आशिल्ली म्हण स्थानिक ग्रामस्थान हो बोर्ड कोंकणी देवनागरी लिपीत बरयलो. कोंकणी बरोबर इंग्लिशान बी या बोर्डार बरयला. कारवारच्या 18 ग्रामपंचायतीपैकी ग्रामपंचायत व्याप्तीचे रस्ता नामफलकाचे नाव कोंकणी देवनागरी लिपीत बरोवचे ठराव केल्ली पहिली ग्रामपंचायत म्हणल्यार मुडगेरी ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीची देख इतर ग्रामपंचायतींनी घेवची अशी कोंकणी भाषा अभिमानाली आणि सार्वजनिकाली म्हणणे आसा. नाव घे. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी
प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.